पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। 24 ऑगस्टला कसई दोडामार्ग नगरपंचायत प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन होणार आहे। केंद्रीय मंत्री नारायण राणेंसह पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे, अशी माहिती नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली। याचवेळी सेल्फी पॉइंटचंही अनावरण आणि मिनी फायर फायटरचंही लोकार्पण होणार आहे। आजची पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य हेतू आणि उद्देश म्हणजे की 24 तारीखला 4 वाजता जे एवढे दिवस आम्ही प्रतीक्षा करत होतो ती नगरपंचायतच्या इमारतीतली भूमिपूजन करण्याचा योग आलेला आहे। या भूमिपूजनला खास करून माननीय आमचे दोडामार्ग तालुक्याचे शिल्पकार आणि आपले आधारस्तंभ खासदार नारायणजी राव राणेसाहेब हे येत आहेत। तसेच पालकमंत्री तालुक्याचं पहिलं भूमिपूजन नगरपंचायत कसई दोडामार्गचं हे करणार आहे। त्याचबरोबर आमचे स्थानिक आमदार व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे पण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत। या सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नगरपंचायतच्या इमारतीचं भूमिपूजन तसंच अग्निशमन मिनी फायटर अग्निशमन बंबचा लोकार्पण सोहळा पण होणार आहे। आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दोडामार्ग शहराची एक आपण सेल्फी पॉइंट केलेला आहे, या सेल्फी पॉइंटचा पण लोकार्पणचा कार्यक्रम त्याच दिवशी होणार आहे। या सर्व कार्यक्रमाला सर्व दोडामार्गच्या शहराच्या जनतेने व दोडामार्गच्या तालुक्याच्या सर्व जनतेने सहभाग नोंदवण्याचा आणि आम्हाला सर्वांना या कार्यक्रमाला उपस्थिती राहून सहकार्य करावं ही सर्वांना मी एक आवाहन दिलेलं आहे। नगरपंचायतची जी इमारत आता होणार आहे तिचं मॉडेल आम्ही नवीन पद्धतीने म्हणजे एका आगळ्या वेगळ्या स्वरूपाचा असा म्हणजे जिल्ह्यात कुठेही अशी प्रशासकीय इमारत नाही आहे, त्या पद्धतीने आम्ही करून ठेवलेला आहे। त्याचा प्लॅन स्वतः आम्ही आपले बांधकाम सभापती नितीनजी मणिरकर आहेत, ते स्वतः इंजिनियर आहेत आणि आर्किटेक्टच्या श्रीकांत पाटील आर्किटेक्ट आम्ही नेमलेला आहे। आर्किटेक्टच्या आणि आमच्या सर्व टीमच्या सहाय्याने एक अशी वेगळी इमारत आम्ही उभी केलेली आहे। त्याच्यामध्ये कॉन्फरन्स रूम, पत्रकारांसाठी कॉन्फरन्स हॉल, परत त्याच्यासाठी आपल्याला मीटिंग घेण्यासाठी सुसज्ज असं हॉल आहे। प्रत्येक नगराध्यक्ष, नगरसेवक, परत आपल्या सभापती, बांधकाम सभापती, उपनगराध्यक्षाची कॅबिन केलेली आहे, कॅबिनची व्यवस्था केलेली आहे। स्टाफला म्हणजे काम त्यांच्यासाठी एक सोयीस्कर आणि एक सुसूट काम होण्यासाठी त्यांची पण बसण्याची व्यवस्था पण एका वेगळ्या पद्धतीने केलेली आहे। आणि ह्या टोटल इमारतीला 3 कोटी मंजूर झालेले आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी टोटल लागणारा 1 कोटी हे आम्हाला महोदय दीपक केसरकरने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, ते पण आम्ही लवकरात लवकर आम्हाला देणार आहे। ग्राउंड फ्लोअरला पार्किंग असणार आहे आणि फक्त एक छोटं ऑफिस ज्याच्याकडून जे छोटी कामं असतात, निवेदनं द्यायची काय खाली देऊन लगेच छोटी कामं पण जाऊ शकतात आणि त्याच्यासाठी जे वयस्कर लोक असतात ज्यांना जिना चढता येत नाही, पायऱ्या चढता येत नाही, लिफ्टची पण एक प्रोव्हिजन आम्ही त्या इमारतीसाठी केलेली आहे। किती कालावधी सांगितला तर ही मोठी इमारत असल्या कारणाने बराचसा वेळ लागू शकतो, पण माझा प्रयत्न 1 वर्षाच्या आत ही इमारत पूर्ण करून दोडामार्गच्या जनतेला लोकार्पण करण्याचा माझा हेतू आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।